त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। फडतूस प्रकरणावरून नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंचा समाचार घेतलाय। चल ये कुठल्या मैदानात येतो आहे हिम्मत असं चॅलेंजच ठाकरेंना नारायण राणेंनी दिलंय। भारतीय जनता पक्षाने 14 साली जर त्यांना आधार दिला नसता, युती केली नसती तर त्यांचे काय निवडून आले नसते, आमदार सत्तेत आले नसते। 19 ला पण युती मी सांगत होते करू नका काय कामाचं नाही, संपलंय ते शिवसैनिक काय नाही करत, रस्त्यावर या आणि अमुक करा, घरात घुसा, अरे कोणाच्या घुसता उद्धव चल तुम्ही कशी जाहीर कर रे, चला आम्ही रस्त्यावर उतरतो। आम्ही काय उघड्या डोळ्याने पाहणार काय तुम्हाला? कधी कुठल्या मैदानात येतो जाहीर कर, चल मी कोणाला आवाहन करत नाही, मी येतो काही पण। अरे ही शिवसेना निर्माण करणारे आणि शिवसेना विरोधकांना सामोरं जाणारा नारायण राणे, तू सुपारी देऊन पण मला मारू शकलास नाही, याने एक काही भाई सोडला नाही, एक काही भाई सुपारी द्यायचं काय करू शकला नाही। सगळे उलटे मला फोन करायचे, दादा संभाल करो, हमें काम दिया है, हम नहीं कर सकते, दूसरा कोई करेगा, अरे छोड़ दे, मैं देखता। अहो सगळ्या कुटुंबातल्या लोकांना सोडलं नाही आणि कोण आहे त्याच्या बरोबर कुटुंबातलं? पत्नी, 2 मुलं, कोण आहे त्या कुटुंबातल्या? कोणाला सोडलं? एखादा शिवसैनिक नावारूपाला आला का त्याच्या मागे लागले असा खोटारडा माणूस हा आमच्या गृहमंत्र्यांना जी भाषा बोलतोय फडतूस, हा महाफडतूस काय कामाचा नाही ना देशाला ना राज्याला नाही, असलेल्या शिवसेनेला। आता मातोश्रीला किती कामाचा आहे मला माहित नाही, मर्द आहे का हे अमुक आहे, अरे काय म्हणजे काय तपासलं पाहिजे आणि काय बोललो आवश्यक आहे, मर्द भाषेबद्दल बोलतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।